हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात माझ्या बाळाला सर्दी झाल्यानंतर मी काय काय उपाय करते ते. सो वेळ अगदी वेस्ट न करता चला बघूया. नंबर 1, इथं मी तवा गरम करून घेतला आहे. त्यावरती 1 चमचा ओवा घालते, 1 चमचा मोहरी घालते आणि मोहरी छान तळतळेपर्यंत याला भाजून घेते. आता इथं पातळ कॉटनचा एक रुमाल घेतला. त्यावरती 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या ठेचून घ्यायच्या आहेत आणि आता यावरती भाजलेला ओवा आणि मोहरी टाकायची आहे आणि आता याची छान पोटली बांधून घ्यायची आहे. ही पोटली गरम असेपर्यंत आपल्याला बाळाच्या छातीला या पोटलीने शेकायचं आहे. अधूनमधून पोटली बाळाच्या नाकाजवळ सुद्धा न्यायची आहे. या पोटलीच्या वासाने बाळाचे नाक लवकर ओपन होते आणि पोटली थंड झाली की बाळाच्या जवळपास कुठेतरी ठेवायची किंवा तो झोपताना त्याच्या बाजूला ठेवायची, जेणेकरून पोटलीतला वास बाळाच्या सतत नाकात जाऊन बाळाचे नाक ओपनच राहील. सर्दी झाल्यानंतर अव्यांना दिवसातून 2 ते 3 वेळा या पोटलीने शेक देते आणि रात्रभर त्याच्या बाजूला ही पोटली ठेवते आणि दिवसभरात सुद्धा ही पोटली त्याच्या गळ्याला बांधून ठेवते, जेणेकरून पोटलीचा वास त्याच्या नाकामध्ये जात राहील आणि त्याचे नाक ओपन राहत जाईल. खूप गुणकारी उपाय आहे हा. नंबर 2 आहे पाण्याची वाफ. अव्यांना सर्दी झाल्यानंतर मी त्याला दिवसातून 3 ते 4 वेळा पाण्याची वाफ देते. वाफ दिल्याने बाळाचे नाक लवकर ओपन होते आणि छातीमधील कफसुद्धा सैल होऊन निघून जातो. सर्दी झाल्यानंतर अव्यान जेव्हाही चिडचिड करतो तेव्हा मी त्याला वाफ देते. त्याचे नाक लगेच ओपन होऊन तो शांत होतो. वाफ घेताना बाळाचे दोन्ही हात व्यवस्थित पकडलेले पाहिजे आणि नाकसुद्धा वाफ यंत्राच्या जरा लांबच ठेवायचे. आणि आता नंबर 3ला आहे वेखंड आणि हळकुंड. वेखंड आणि हळकुंड या दोन्हीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे ते सर्दीसाठी अतिशय गुणकारी आहेत. सो त्यासाठी इथं मी दगडावरती थोडेसे पाणी घालून वेखंड उगाळून घेते. त्यानंतर हळकुंडसुद्धा दगडावरती थोडेसे पाणी घालून उगाळून घेते आणि ही तयार झालेली पेस्ट बोटाच्या साहाय्याने अशी एका चमच्यामध्ये भरते आणि आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून त्यावरती ही पेस्ट गरम करून घेते. ही पेस्ट थोडीशी कोमट झाल्यानंतर बाळाच्या कपाळावरती लावते. कपाळासोबत थोडीशी नाकावर सुद्धा ही पेस्ट मी लावते. असे केल्याने बाळाचे नाक ओपन होते आणि बाळ रात्रभर शांत झोपते आणि हा उपायसुद्धा खूप लाभदायक आहे. मी अव्यांना सर्दीच्या पहिल्या 2 दिवसामध्ये रात्री झोपताना हा उपाय करते. 3ऱ्या दिवशी अव्यांची सर्दी बरी झालेली असते. अव्यान हाताने ही कपाळावरील सर्व पेस्ट पुसून टाकतो, म्हणून मी त्याचे हात असे कापडामध्ये बांधून घेतले. 15 ते 20 मिनिटांनी ही पेस्ट सुकल्यानंतर मी त्याला ओपन करून देते. त्यानंतर नंबर 4ला आहे युकोलिप्टिक्स ऑइल, म्हणजेच आपलं निलगिरीचं तेल. निलगिरीच्या तेलाने सुद्धा बाळाचं नाक ओपन राहण्यास मदत होते. मी अव्यान झोपताना त्याच्या कपड्यांवरती आणि त्याच्या बाजूला असे हे ऑइल लावते, जेणेकरून रात्रभर या ऑइलचा वास त्याच्या नाकात जात राहील आणि त्याचे नाक ओपन राहील. वाफ देताना सुद्धा या तेलाचे 1 ते 2 ड्रॉप मी पाण्यामध्ये घालते आणि निलगिरीच्या तेलाचा वाससुद्धा अगदी सुदिंग वाटतो. त्यानंतर नंबर 5, हे आहे कोल्ड प्रेस मस्टर्ड ऑइल, म्हणजेच आपलं मोहरीचं तेल. तर इथं मी लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या अशा छान ठेचून घेते. त्यानंतर इथं तळका पॅनमध्ये हे मोहरीचे तेल घालते. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा ओवा घालते. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूणसुद्धा घालते. लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम चालू ठेवायची आहे. लसूण लाल झाल्यानंतर गॅसची फ्लेम इथं मी बंद करते आहे. हे तेल आता थंड करायला ठेवते. थंड केल्यानंतर एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे तेल गाळून घ्यायचे आहे. एकदाच बऱ्याच क्वांटिटीमध्ये हे तेल करून ठेवते, जेणेकरून मला 5 ते 6 दिवस हे तेल पुरेल. आता या तेलाने आपल्याला बाळाची मालिश करायची आहे. तुम्ही सकाळी आणि रात्री झोपताना सुद्धा या तेलाने बाळाची मालिश करू शकतात. मालिश नसेल करायची तर बाळाच्या तळपायाला आणि तळ हाताला सुद्धा हे तेल लावू शकतो. आता आपण बघूया नंबर 6. तर हा आहे सलाईन नेझल स्प्रे. जेव्हा केव्हा बाळाचे नाक बंद होते तेव्हा हा स्प्रे मारल्याने बाळाचे 1 ते 2 मिनिटांमध्ये नाक ओपन होते
सो मध्ये मध्ये हा स्प्रेसुद्धा मी अव्यांसाठी यूज करते. त्यानंतर आहे नंबर 7. तर हा आहे सोल स्प्रे. अव्यांच्या डॉक्टरांनी आम्हाला हा रेकमेंड केला होता आणि माझ्या खूप कामात पडतो हा स्प्रे. केव्हा केव्हा रात्री अव्यांचे नाक बंद होते तेव्हा अव्यान जोरात रडायला लागतो. पटकन हा स्प्रे त्याच्या नाकामध्ये स्प्रे केल्याने विदिन सेकंडमध्ये त्याचे नाक ओपन होते आणि तो पुन्हा शांत झोपतो. माझ्यासाठी तर हा स्प्रे अगदी वरदानच आहे. मला सर्दीचा त्रास जास्त असल्यामुळे अव्यांना सुद्धा थोडासा आहेच आणि त्याचे बरेच वेळा रात्री नाक बंद होते आणि तो रडायला लागतो. तेव्हा हा स्प्रे माझ्या खूप कामात पडतो. त्यानंतर नंबर 8. तर ही आहे बेबी रब. बऱ्याच वेगवेगळ्या ब्रँडमध्ये ही बेबी रब मिळते. माझ्याकडे ही बेबी हग ब्रँडची बेबी रब आहे. आपल्या मोठ्यांसाठी जशी विक्स असते तशी लहान बाळासाठी ही बाम असते. यामध्ये निलगिरीच्या तेलासारखे बरेच आयुर्वेदिक ऑइल यामध्ये आहेत. ही बाम लावल्याने बाळाला अगदी शांत आणि गरम वाटते. आणि आता सर्वात लास्ट नंबर 9. तर कुठल्याही सर्दीचा शेवट हा कफाने होतो आणि हा कफ लहान बाळांच्या शरीरामध्ये जास्त वेळ राहायलाच नको. आणि त्यासाठी मी अव्यांला हे सितोपलादी चूर्ण देते. मार्केटमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या ब्रँडचे सितोपलादी चूर्ण मिळते. तुम्ही कुठलंही घेऊ शकतात. आता हे चूर्ण मी अव्यांला कसे देते, तर 1/2 टीस्पून चूर्ण थोड्याशा शहदामध्ये मिक्स करून ते मी अव्यांला खाऊ घालते. आणि हे चूर्ण मी अव्यांला 1 इयर झाल्यानंतरच द्यायला लागली आहे. 1 वर्षाखालील बाळाला सहज चालत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.